तुमच्या त्या अभ्यासामुळे आणि मुख्यमंत्री राहिल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक खात्यामध्ये काय चाललेलं आहे, लोकांचे प्रश्न किती आहेत, किती ते गहन आहेत, ते सोडवताना काय प्रॉब्लेम्स आहेत, याबद्दल आम्ही तुम्हाला काय अवगत करावं असं काही नाही, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. त्यामुळे तुमची ती भीती जी आहे, आणि माझ्या बाबतीत मला तर आपली भीती माझ्या मनात तर जास्तच आहे. तुम्ही एक रात्री त्या अर्थाने नाही काय तुम्ही असं म्हणता, तुम्ही एक रात्रीत काय कराल ते काही सांगता येत नाही, ती भीती मी म्हणतो. बाकीचं भीती राहू. मी आता एक खरं म्हणजे जे आहे माननीय मुख्यमंत्र्यांचे अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानले पाहिजे. त्यांनी महाराष्ट्रातील जनतेचे अनेक मागण्या त्यांनी पूर्ण केल्या. मुख्यमंत्री होईल वगैरे वगैरे झाले. त्यांनी जनतेच्या जशा मागण्या पूर्ण केल्या, तर राज ठाकरे जे आहेत त्यांचे बंधू आहेत, आणि काही झाले तरी बंधुप्रेम असतंच. राज ठाकरे जेव्हा उभे राहिले निवडणुकीला मैदानात आले, तेव्हा त्यांना विचारलं तुम्ही कशासाठी उभे राहिला? त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये मजबूत विरोधी पक्ष पाहिजे. आणि काय आश्चर्य आहे की त्या राज ठाकरेची त्यांच्या बंधूंची मागणी जी आहे, त्यांच्या बंधूंनी देवेंद्र जी काय सांगावं, आपल्या उद्धवजी ठाकरे यांनी पूर्ण केली. त्यांनी सांगितलं राज तुला मजबूत पाहिजे ना, विरोधी पक्ष नेते आणि पक्ष हा घे, दिला राज्य आणि दिला तुम्हाला. सगळ्यांच्याच इच्छा त्यांनी पूर्ण केल्या. भावाची सुद्धा त्यांची चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून मी आपण परत आला ते खरंच आहे, म्हणजे मी मस्करी म्हणून म्हणत नाही, पण तुम्ही तिथे आहात, तिथेच मंत्रिपदाचा दर्जा तुम्हाला आहे, तो मान सन्मान आहे, आणि विरोधी पक्षामध्ये तुम्ही एक नंबर आहात. त्यामुळे मी पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन, तो शब्द सुद्धा तुम्ही खरा करून दाखवले. तुम्ही पुन्हा आलात त्याबद्दल सुद्धा आपलं अभिनंदन करायलाच पाहिजे. तुम्ही आलात पुन्हा. आता विरोधी पक्ष नेत्याचं काम हे अतिशय, म्हणजे मुख्यमंत्र्यांकडे तर खूप सेक्रेटरी असतात, काही असतात, आणि विरोधी पक्ष नेत्याला शोधावं लागतं होय सगळं, की काय बोलायचं यांच्या विरुद्ध, कोण काय करतो, कोण काय करतं, हे सगळं. मी 2 वर्ष आणि 5 वर्ष वरच्या विधान परिषदेमध्ये मला संधी मिळाली होती काम करण्याची. त्यावेळेचा माझा अनुभव आहे की किती त्रास सकाळपासून संध्याकाळपर्यंत प्रत्येकाला अंगावर घ्यावं लागतं, मंत्र्यांना अंगावर घ्यावं लागतं, सरकारला अंगावर घ्यावं लागतं. नंतर त्याचा त्रास होतो, पण ते घेतल्याशिवाय जे आहे विरोधी पक्ष नेत्याच्या भूमिकेला आपल्याला न्यायच देता येत. त्यामुळे तुम्ही ते करणार आहात. आणि हेही मला माहिती आहे की आपलं जे संवर्धन जे आहे नागपूर विद्यापीठामुळे झालं असल्यामुळे आपण इतरांसारखं विरोधी पक्ष नेते असताना इकडून तिकडे तिकडून इकडे ते होणार नाही. कारण तुमचं जे आहे शिक्षण, तुमचं जे आहे संवर्धन जे आहे ते एका वेगळ्या विद्यापीठात. माझी आपल्याला जे आहे निश्चितपणे एक सूचना आहे, सरकारवर सुद्धा आरोप करताना आपण प्रसिद्धीसाठी अजिबात आरोप करणार नाही, किंवा इथे कुणीतरी आरोप करायचे आणि मग ते कोर्टात जायचं आणि ते असलं काही नको. आपण चांगलं काम करूया ना बाबा. तुमच्या चांगल्या सूचना ज्या आहेत, आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की या सरकारला काय करता येईल आणि काय करता येणार नाही, याची तुम्हाला चांगली कल्पना आहे. त्यामुळे त्या सूचना सुद्धा करत असताना
मनमोकळेपणाने महाराष्ट्राच्या जनतेच्या हितासाठी जे काही चांगलं करता येत असेल आणि आमच्या लक्षात आलं नसेल ते लक्षात आणून देणं हे तुमचं निश्चितपणे काम असणार आहे. त्याचं स्वागतच करायला पाहिजे प्रत्येकाने. एवढ्या लहान वयामध्ये तुम्ही खूप उंच उडी घेतली, पण असं असतं मी पण उंच उड्या घेतल्या आणि परत खाली आलो, परत उंच उडी घेतो. ती उंच उडी तुम्हाला परत घेत आहे. माझ्या आता मी आयुष्यामध्ये अनेक वेळा खाली गेलो, वरती उड्या मारल्या, परत खाली आदळलो. ते होतं हे राजकारणामध्ये. त्याच्याबद्दल ते दुःख मानायचं कारण नाही. राजकारणामध्ये ह्या गोष्टी होणारच. आणि म्हणून या महाराष्ट्राला एक चांगला विरोधी, चांगला जसा मुख्यमंत्री मिळावा अशी लोकांची इच्छा असते, तसं महाराष्ट्राचे प्रश्न इथे चांगल्या प्रकारे चर्चेले जावेत. म्हणून विरोधी पक्ष आणि विरोधी पक्ष नेता सुद्धा चांगला असला पाहिजे अशी अपेक्षा जनतेची असते, की जो माझ्या प्रश्नाला, माझ्यावर झालेल्या अन्यायाला योग्य प्रकारे या सभागृहामध्ये तोंड फोडू शकेल, मांडू शकेल आणि न्याय मिळवू. आज तुम्ही त्या भूमिकेत नक्कीच त्याची तुम्हाला कल्पना आहे. मी तुम्हाला ते अवगत परत करून देण्याची गरज नाही. ते आपण निश्चितपणे करून द्या. आणि त्याबरोबर सगळ्या गोरगरिबांचे प्रश्न सोडवताना मगाशी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी, आमच्या दुसरे मंत्री महोदय त्यांनी सुद्धा सांगितलं की फार जुने संबंध तुमचे आमचे आहेत. आता पाटील, सन्माननीय पाटील साहेबांनी सांगितलं, हो त्यांना तुम्ही सांगितलं ना, आभारी आहे. एक 5 वर्ष जे आहेत जरा शांततेनं जे आहे, हे जे आता एक महिन्यातला जो आहे सगळं काय लोकांनी पाहिलं ते परत आता काय लोकांना लोकांना ते काही पसंत आहे असं मला वाटत नाही. तुम्ही मोठ्या मनानं जे आहे हे कबूल केलं पाहिजे की 169 सभासदांचं मताधिक्य असलेलं सरकार आज महाराष्ट्राच्या सरकारमध्ये बसलेलं आहे आणि त्यांना काम करण्याची संधी ही तुम्ही निश्चितपणे दिली पाहिजे. त्यासाठी मेहरबानी करून रात्रीचे खेळ बंद झाले तर बरं होईल. भीती मगाशी सांगितलं, भीती आहे ना, काय सांगते, करामती आहेत विरोधी पक्ष नेते म्हणून म्हटलं मी. हुशार आणि त्याच्याबरोबर तुमच्यासारखे बलदंड नेते आहात म्हणून मी तुम्हाला सांगतो. दादा, मी तिथे असताना सुद्धा, वरती असताना सुद्धा, ह्या सदनात सुद्धा आणि सदनाच्या बाहेर मैदानात सुद्धा छगन भुजबळचा आवाज असाच असतो, लक्षात ठेवा. हा तो क्षीण जे आहे असा आहे की तोंड दाबण्याचा तुम्ही किती प्रयत्न केला तरी ते जे काय आपण पूर्ण करू शकणार नाही. तर ठीक आहे, तुमच्या हातामध्ये सत्ता होती, तोंड दाबलं, आनंद आहे. मी त्याच्याबद्दल काही म्हणत नाही. मला काहीही त्याच्याबद्दल, आपल्याबद्दल माझ्या मनात राग नाही. पण असं तोंड दाबण्याचा प्रयत्न करू नका. आपलेही तोंड जे आहेत उघडी ठेवा आणि समोरच्यांच्या सुद्धा ज्या आहेत सूचना आणि म्हणणं ऐकून घ्या. तुम्हाला पुन्हा एकदा चांगला विरोधी पक्ष नेता म्हणून आपण सिद्ध व्हावं आणि तुम्हाला चंद्रकांत पाटील साहेबांसारख्या सहकार्यांचं सहकार्य मिळो. पाठीमागे जे आहेत शेलार वगैरे बसलेले आहेत त्यांना सुद्धा संधी द्या. सगळ्यांना माझ्या शुभेच्छा. 5 वर्ष मनापासून चांगलं काम करा अशी जनतेची इच्छा आहे, ते आपण पूर्ण करा. धन्यवाद.